नमस्कार मित्र, या क्षणाची सर्वात मोठी बातमी दरम्यान कर्नाटकातील भाजपच्या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. 2024 लोकसभा निवडणुकीत कर्नाटक प्रमाणे भारताचा पराभव होईल, भाजपचा पराभव होईल असा दावा मवियाच्या नेत्यांकडून केला जात आहे. मात्र आघाडीच्या खास करून राष्ट्रवादीच्या या आशेवर पाणी फेरणारी एक माहिती पुढे आली आहे. ती म्हणजे राष्ट्रवादीचे माजी आमदार आणि खासदार सुप्रिया सुळे यांचे अत्यंत निकट सहकारी माजी आमदार अशोक टेकवडे हे राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. टेकवडे हे पुरंदरच्या राजकारणातील एक मोठे नाव आहे. त्यांनी राष्ट्रवादीला रामराम केल्याने राष्ट्रवादीसह सुळेंना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे पुरंदरमधील राजकीय समीकरण बदलणार असले बोलली जात आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह अशोक टेकवडे उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. अशोक टेकवडे गेल्या महिन्यापासून राष्ट्रवादीत नाराज होते, त्यामुळे ते राष्ट्रवादीत जास्त दिवस राहणार नाहीत हे स्पष्ट झाले होते. आज न उद्या ते पक्ष सोडतील अशी पुरंदर मध्ये दबक्या आवाजात चर्चा होती. अखेर या नाराजीतूनच त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला. दरम्यान त्यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपला पुरंदर मध्ये मोठी ताकद मिळणार आहे. 2024 लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने मिशन 12 सुरुवातही केली आहे. 12 पवार कुटुंबाला तगडे आव्हान निर्माण करण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला जात आहे. मिशन 12 भाग म्हणूनच टेकवडे यांनाही पक्षात प्रवेश देण्यात येत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादी काँग्रेससह खासदार सुप्रिया सुळेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब व लाईक करून बेल आयकॉन नक्की दाबा.